तुम्हाला जर का सारखा अशक्तपणा जाणवत असेल आणि हिमोग्लोबिन कमी झालं असेल ना, तर हा पदार्थ तुम्ही रोज एक तुकडा तरी खायला पाहिजे. हो, रेसिपी लक्षात आलीच असेल. तर इथं मी ना मस्त असे हे बघा, हे देशी लांब आकाराचे शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेत, सालं काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे जे आहेत ना, ते असे पाकळ्या करून घ्यायचेत आणि पाकळ्या करताना हे जे देठ असतं ना, ते शक्यतो काढायचं. हो, हे तुम्ही शेंगदाण्याच्या कुटामध्ये घालू शकता आणि वापरू शकता. पण हे काढलं ना, म्हणजे आपली शेंगदाण्याची चिक्की अगदी छान होते. आपण पौष्टिक अशी शेंगदाण्याची चिक्की करतोय. तर आता इथं मी 1 चमचा आपलं घरचं साजूक तूप घेतलेलं आहे आणि या तुपामध्ये लगेच आपण 1 कप गूळ घालून घेऊया. आता या गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हा गूळ अगदी छान असा विरघळेतोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं. नाहीतर काय होतं, तर हा गूळ जो आहे तो कढईला चिकटण्याची शक्यता असते. तूप घातलं की नाही की चिक्कीला चकाकी छान येते. म्हणून तुपाचा वापर अवश्य करा. इथं आपण कुठंही पाण्याचा वापर करणार नाही आहे. म्हणजे मग आपल्या गुळाचा पाक जो आहे तो अगदी कडक मस्त असा होतो आणि चिक्की कुरकुरीत आणि कडकसुद्धा होते. तुम्हाला जर का खूप अशक्तपणा जाणवत असेल, रक्तातलं हिमोग्लोबिन कमी झालं असेल आणि तुम्हाला हिमोग्लोबिन झपाट्यानं वाढवायचं असेल, तर तुम्ही जी औषधं गोळ्या घेता ना, त्याच्यासोबतच ही शेंगदाण्याची म्हणजे गूळ शेंगदाण्याची चिक्की जर का तुम्ही रोज खाल्लीत ना, तर तुम्हाला फरक नक्की जाणवेल. म्हणजे तुम्ही टेस्ट करून बघा की HB कमी असताना HB चेक करायचं आणि नंतर रोज गूळ शेंगदाणे खायचे. मग थोडेच दिवसात तुमचं HB वाढलेलं दिसून येईल. हो की नाही? मग आता रोजच कच्चे शेंगदाणे आणि गूळ हे खावं वाटेल का? नाही ना. मग त्याऐवजी आपण ही लहानपणी शाळेमध्ये असताना खूप वेळा खाल्लेली शेंगदाण्याची चिक्की अगदी झटपट तयार होते. मस्त अशी तयार होते, कुरकुरीत होते आणि खायला पण छान वाटते आणि अतिशय पौष्टिकसुद्धा. तर करून बघणार ना? हो, मला माहिती आहे तुम्हाला ही चिक्की लगेच करून बघायची. पण त्याआधी व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांचं HB कमी आहे, ज्यांना अशक्तपणा जाणवतो ना, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे ही शेंगदाण्याची चिक्की आपल्याला पटकन एनर्जी देते आणि उपासाला सुद्धा चालते. मग आता उपास जवळ आलेलेच आहेत की नाही, तर तेव्हा एकदा नक्की करून ठेवा. महिना काय 4 महिनेसुद्धा जर ठेवली ना तरच शिल्लक राहते बरं का, नाहीतर अगदी झटपट संपून जाते. तर हे बघा, बोलत बोलत आपला मस्त असा पाक तयार व्हायला लागलेला आहे. तर पहिल्यांदा जो तुम्ही पाकाचा रंग बघितला तो आपल्याला पूर्ण बदले तोपर्यंत मस्त असा पाक हलवून घ्यायचा आहे. आता इथं मी सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे. त्याऐवजी तुम्ही चिक्की गुळाचा वापर केलात ना तरीही चालेल. मग आता बघा, याचा आपण रंग बदले तोपर्यंत थांबूयात आणि नंतर आपल्याला हा पाक टेस्ट करायचा आहे. तर खरं तर जी सुगरण असते ना किंवा जिला खूप अनुभव आहे, तिला पाकाचा रंग बदलला ना तरीसुद्धा कळतं की हा पाक कितपत तयार झाला आहे. म्हणजे कच्चा आहे, पुढं गेलेला आहे, काय झालं आहे हे पटकन कळतं. पण नवशिक्यांसाठी ही एक ट्रिक सांगते की ज्याच्यामुळं तुमचा पाक अजिबात चुकणार नाही. तर आता बघा, छान असं आपण हलवून घेतलं की नाही की एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि हा जो आपला पाक आहे ना तो अगदी 1 थेंबभर टाकून बघायचा. तो जर का तळाशी बसला आणि हे बघा त्याची अशी छान गुठळी तयार झाली, तर हा आपला पाक तयार झाला. तर आता गॅस बंद करूयात आणि याच्यामध्ये आपण जे सालं काढून घेतलेले शेंगदाणे ते घालून घेऊयात. असं होतं बरं का मंडळी, कधी कधी हातातून काहीतरी निसटतं, काहीतरी होतं. तर आता ना मी याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. अगदी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि हे सगळं हलवून घ्यायचं. एकूण एका शेंगदाण्याला छान असा पाक सगळीकडे लागला पाहिजे. तर आता इथं मी एक पोळपाट घेतलं आहे आणि पोळपाटावरती अर्धा चमचा घरचं आपलं साजूक तूप छान असं लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं
आपल्याला याच्यावरतीच चिक्की करून घ्यायची. अगदी कुरकुरीत मस्त अशी चिक्की तयार होते. आता मिश्रण पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे तयार झालेलं मिश्रण आपण पोळपाटावरती घालून घेऊयात. आता एक छोटीशी स्टीलची वाटी घ्यायची किंवा फुलपात्र, त्याच्या तळाला एक बोटभर तूप लावायचं आणि त्यांनी आपण हे पसरून घेऊयात. आता हे मिश्रण पसरून झाल्यानंतर ना, अगदी हलकंसं कोमट झालं की त्याला आपण आकार देऊन घेऊया. म्हणजे मग आपली चिक्की जी आहे ना, ती एकसारख्या आकाराची छान अशी तयार व्हायला मदत होते. तर आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. चांगलं थंड झालं की नाही, म्हणजे मग चिक्की छान अशी सुटते बरं का. आता उपवास आहेतच, तर उपवासासाठी ही चिक्की आत्ताच तयार करून ठेवा. आता हे मिश्रण जे आहे ना, ते हलकंसं गरम असतानाच आपण त्याच्या वड्या करून ठेवूयात. म्हणजे मग नंतर तोडायला आपल्याला एकदम सोपं जातं. तर आता थंड झाल्यानंतर ही चिक्की एक एक करून काढून घेऊयात. हे बघा, एकदम मस्त छान अशी तयार झाली. पहिली ही कोपऱ्यावरची जी होती ना, ती फक्त थोडीशी कोपरा असल्यामुळं निसटला, पण आवाज तर बघा. तर आता बघा, सगळी चिक्की छान अशी काढून झालेली आहे. आता तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा, शेंगदाणे तर एकदम छान मस्त असे पूर्ण दिसत आहेत. दाताखाली याचा करंज छान दिसतो आणि सॉफ्ट म्हणाल ना, तर ती एवढी. आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात ती दाताला चिकटणार नाही किंवा दाताला कळ लागणार नाही. आणि चकाकी तर बघा, एकदम मस्त चकचकीत छान चिक्की तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.